स्वर्गी पाहता एक राजकुमार सुंदर, शेक्सपियर विचारी त्याचे नाम. सुकुमार म्हणाला, मी आहे ज्ञानेश्वर, महाराष्ट्रात आहे माझे आपले गाव. प्रफुल्लित झाला शेक्सपियर, म्हणाला, माझे गेसिंग निघाले खरे. खूप काही ऐकलं होतं, पण आज दर्शन होताच वाटले बरे. मी लिहिली ट्रॅजेडी अन कॉमेडी, येतात विविध अभिप्राय, पण तुमच्या अभंगात अवीट गोडी, सदा स्मरे वारकरी संप्रदाय. मी दाखवली चिंता माणसांची, जेवढे होते मला ज्ञान, तुम्ही केली चिंता विश्वाची, मागून या पसायदान. लिहिली तुम्ही ज्ञानेश्वरी, तुम्ही आहात संत, मी नाही वारकरी, याची मला खंत. विल्यम म्हणाला, मी इंग्रजी वाचकांचा सुपरमॅन आहे. विल्यम म्हणाला, मी इंग्रजी वाचकांचा सुपरमॅन आहे, पण मला विचाराल माझी आवड, तर मी तुमचा फॅन आहे. उदाहरण असं लवली जगात सापडणार नाही. तुम्हास म्हणतात माऊली, यातच आलं सगळं काही. विल्यम आणि ज्ञानदेवाची भेट झाली विलक्षण, इंग्रजीला मराठीचे रूप दिसले विलक्षण. जागतिक मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.